नमस्कार, मी काजल फुलसुंदर। आपण पाहत आहात शिवनेर प्राईम। शिवनेर प्राईम मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत। दक्षिण आफ्रिका देशातून हजारो किलोमीटरचा प्रवास करून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पिंपळगाव जोगे धरण व हुतात्मा बाबूगेनू जलाशयात फ्लेमिंगो या छोट्या हंसराजचे आगमन झाले आहे। दरवर्षी जून महिना संपला की जुन्नर तालुक्यातील धरण प्रक्षेत्रावर पाणवठ्यावर सदर पक्षी भक्ष्य करण्यात आपला मोर्चा वळवतात। परंतु यावर्षी ओझर देवस्थानच्या मागील बाजूस असलेल्या यडगाव पात्रात त्यांचा मुक्काम असल्याने साक्षात ते विघ्नहराच्या दर्शनासाठी आलेत की काय असे लोकांना अप्रूप वाटत आहे। लांबलचक सोंड, उंच सडक मान, 3 फुटांचे लांब पाय, शिकारी रुबाब, शिस्तबद्ध कवायत, हवेत फायटर विमाने जशी प्रजासत्ताक दिनाची कवायत करतात तशी शिस्तबद्ध मनमोहक कवायत असे दृश्य पक्षीप्रेमींमध्ये भुरळ घालत आहे। असे परदेशी पाहुणे म्हणजे छोटा हंस फ्लेमिंगो येत असल्याने जुन्नर तालुक्यातील पर्यटन क्षेत्र झपाट्याने वाढण्याची संधी जुन्नरकर अनुभवत आहेत। परंतु अशा पक्ष्यांचा शिकार काही धरण क्षेत्रातील ठाण मांडून बसलेले शिकारी करू शकतात, म्हणून वन खात्याचे अधिकारी यांनी या पाहुण्यांची सुरक्षितता लक्षात घेऊन विशेष काळजी घ्यावी असे पक्षीप्रेमी अपेक्षा व्यक्त करत आहेत। या बातमीची काही क्षणचित्रे पाठवली आहेत आमचे जुन्नरचे प्रतिनिधी आयुब शेख यांनी। ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच शिवनेर प्राईमला सबस्क्राइब करा आणि नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा।